फतफतं कसं करतात ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर त्यासाठी काय काय लागणार आहे ते तुम्हाला आधी मी साहित्य दाखवते. म्हणजे साहित्य म्हणजे अळू कसा साफ करायचा हा पण मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा मी अळू घेतलेला आहे. व्हिडिओ हा घेतलेला आहे मी अळू. तर आज मी अळूचं फतफतं आणि लाल मसूरची डाळ सुद्धा दाखवणार आहे. तर आधी मी लाल मसूरची डाळ आधी शिजवायला ठेवते. आज मी तुम्हाला अळूचं फतफतं दाखवणार आहे. तर त्याआधी मी पहिली लाल मसूरची डाळ सुद्धा शिजवून घेते. शिजवायला ठेवते आधी. आवाज येत आहे का? नमस्कार मंडळी. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये अळूचं फतफतं दाखवणार आहे. त्याआधी मी लाल मसूरची डाळ सुद्धा शिजवायला ठेवते. तर लाल मसूरची डाळ ही पण लवकर शिजली जाते. आमच्या कोकणात अळूचं फतफतं कसं करतात आणि अळू कसा साफ करतात ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे लाईव्ह मध्ये. डाळ आपल्याला धुवून घ्यायची आधी. दोन तीन पाण्याने ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची. डाळ धुवून घेतलेली आहे. ह्यामध्ये मी आता टोमॅटो घालणार आहे. तर एक टोमॅटो घातलेला आहे मी चिरून. आणि हे आपल्याला डाळ शिजवायला ठेवायची. लाल मसूरची डाळ लवकर शिजली जाते आणि खायला पण खूप अप्रतिम लागते. मस्त अशी वाटण वगैरे करून मी डाळ करणार आहे. हे बघा डाळ शिजवायला ठेवलेली आहे. आता आपण अळू करून दाखवणार. अळू कसा साफ करायचा तुम्हाला मी दाखवते. आणि खूप छान लागतं अळू. तर कुणाकुणाला अळू आवडतो? अळूची भाजी म्हणजे अळूचं फतफतं म्हणतात. भरपूर अशी नावं आहेत. हे बघा ही अळूची पानं. हे बघा. तर अळू चांगला स्वच्छ आधी धुवून घ्यायचा आहे. आणि अळू कापायच्या आधी आपल्याला आगळ लावून घ्यायचंय. कारण अळूला जराशी खाज असते. तर थोडस मी हे बघा हातावर आगळ लावून घेते. म्हणजे खाज येऊ नये हाताला म्हणून. तर आता आपण ही अळूची भाजी करायला घ्यायची. तर असं हे पान जे असतं ना ते आपल्याला हे करायचं. देठ साईडला ठेवायचं. देठ सुद्धा घ्यायचंय आपल्याला. हे बघा ही पानं अशी एकावर एक ठेवायची. दिसतंय का तुम्हाला? आमच्याकडे आहेत. अच्छा अच्छा तुम्ही खातच असता. आणि अळूची भाजी किती खूप छान लागते हे तुम्हाला माहितीच असणार. हे बघा ही अशी अळू कापण्याची पण एक पद्धत असते. हे बघा एकावर एक असे पानही ठेवायचे. हे बघा तशी मी ही सगळी देठ काढून घेते. हे बघा तर अळूमध्ये ना आमच्याकडे फणसाच्या बिया सुद्धा घालतात. पण आता सीझन नाहीये म्हणून नाहीये माझ्याकडे. तर असं फणसाच्या बिया घालून सुद्धा अळूचं फतफतं खूप छान लागतं.
गणपतीत वगैरे आमच्याकडे करतातच, कारण गणपतीला नैवेद्यच लागतो अळूचं. हे बघा. मालवणी पद्धतीमध्ये मी तुम्हाला अळूचं फतफत दाखवणार आहे आणि लाल मसूरची डाळ एकदम साध्या सोप्या पद्धतीत लवकर होणारी आहे. हे बघा, ही देठं सुद्धा घेणार आहे मी. तर आधी मी तुम्हाला ही पानं कापून दाखवते. काय करायचंय, अशी एकत्र अशी एकावर एक पानं ठेवायची, त्यामुळे अळूला खाज येत नाही. आमच्याकडे आहे काही नाही हो. हाय बालाजी. ओके. सुजाता. हाय सुजाता मॅम. हाताला का ही होत नाही. नाही मॅम, खाज येते थोडीफार, आणि ज्यांना कुणाला येत नसेल त्यांनी तर नक्की लावावं. आगळ वगैरे आता काही काही लोकांना सवय असते, तर आम्हाला कशी कोकणामध्ये सवय आहे म्हणून मी कधी कधी लावत सुद्धा नाही. पण नवीन करणाऱ्या लोकांनी तर नक्की लावावं, कारण खाज असते याला. हे बघा, असा राऊंड करून घ्यायचा. हे बघा, या पद्धतीमध्ये असा हा राऊंड करायचा. त्यामुळे ना हे अळू कापताना जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि एकसारखा कापला जातो हा अळू. हे साईडला ठेवते आणि असं बारीक आपल्याला अळू कापून घ्यायचा. हे बघा, हा शिजल्यानंतर मेन झाल्यानंतर मऊ पडतोच, त्याच्यामुळे तुम्ही बारीक चिरा जाड चिरा हे तुमच्यावर आहे, पण सहजासहजी अळू बारीकच चिरायचा. आणि लवकरही असं ह्या पद्धतीत केलं की लवकर अळू कापला जातो, नाहीतर तुम्ही एक एक पानं कापत बसलं तर उशीर होणार. हे बघा, लाल मसूर सुद्धा मी शिजायला ठेवलेली आहे. तर हा अळू कापून कापेपर्यंत डाळ पण शिजते. अळू मी आधी धुवून घेतलाय, पण तरी कापून झाला मी एकदा परत धुणार आहे. हे बघा, असा हा कापून घ्यायचा. प्लीज कमेंट करा, आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या ह्या चॅनलवर तुम्हाला मालवणी पद्धतीच्या वेगवेगळ्या अशा पारंपरिक रेसिपी बघायला भेटतील. आता हे मी कुकरला शिजवणार आहे, तर डायरेक्ट मी कुकरमध्ये घालते. हे बघा, हा दुसरा पण मी अळू कसा कापला जातो, अळू बनवण्याची पद्धत कशी आहे तुम्हाला मी आज दाखवणार आहे आमच्या कोकणामध्ये. गाठीची पण अळूची भाजी केली जाते, पण त्याला अशी एक दिवस पानं ठेवून द्यावी लागतात. म्हणजे आज आणली की उद्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ती भाजी करावी लागते, कारण ती बावली पाहिजे पानं. आता ही मी फ्रेश आणलेली भाजी पानं. खरं तर अळू आदल्या दिवशी आणून दुसऱ्या दिवशी केलं पाहिजे, त्यामुळे त्या अळूच्या पानांना जरा खाज कमी येते. झालेला आहे अळू कापून. आता आपल्याला अळूची देठं साफ करून घ्यायची, ती सुद्धा करायची, कारण अळूच्या देठांमध्ये पण चव असते आणि ती कधी फेकायची नाही. थोडीफार जून असली तर टाकायची, कारण कवळी असली तर ती घ्यायची सगळी.
ही अळूची पानं मी सगळी आता कापून घेतलेली आहे. हे बघा. काय बनवते. मॅम मी आज आमच्या कोकणामध्ये म्हणजे अळूचं फतफतं कसं करतात ते मी तुम्हाला आज दाखवते. त्याचप्रमाणे मी आज लाल मसूरची डाळ केलेली आहे. म्हणजे आज जेवणाला जो बेत केलाय तो तुम्हाला मी दाखवलेला आहे. दाखवते. अळूची भाजी कशी कट करतात ती आधी पहिली मी दाखवते. अळूच्या पानांना जरा खाज असते म्हणून आपण त्या हाताला आपण थोडंसं आगळ लावायचं असतं. हे बघा अशी ही सालं असतात ना ती काढून घ्यायची. हे बघा. आणि अजून एक पद्धत आहे म्हणजे अशी आपण देठं पण सालं लगेच काढायची. ती पानामध्ये पण गुंडाळायची आणि देठं पण त्याच्या सकटच आपण कापायची असतात. पण आता ही जराशी थोडी मोठी होती म्हणून मी वेगळी देठं कापते. जर बारीक-बारीक अशी देठं असतील ना, तर तुम्ही त्या पानांमध्येच मिक्स करायची. म्हणजे असं रोल करताना. हे बघा अशी दोरे त्याचे काढून घ्यायचे. अळूची भाजी नुसती खायला पण खूप छान लागते. भाताबरोबर पण छान लागते. चपाती, भाकरी मी कशाबरोबर पण खाऊ शकता. खूप छान लागते. ही सगळी देठं मी घेणार आहे. अळूची भाजी तुमच्याकडे खातात का? प्लीज कमेंट करा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कारण माझ्या चॅनलवर मालवणी पद्धतीच्या पारंपरिक भरपूर रेसिपी आहे. त्या तुम्हाला बघायला भेटतील. आणि लाईव्हमध्ये मी रोज जेवण काय बनवते ते तुम्हाला मी रोज दाखवते. तर लाईव्हमध्ये पण जॉईन होत जा. म्हणजे आमच्या कोकणामध्ये डाळ कशी बनवली जाते, भाज्या कशा बनवल्या जातात ह्या तुम्हाला लाईव्हमध्ये बघायला भेटतील. आणि म्हणजे व्यवस्थित तुम्हाला कारण आम्ही जेव्हा व्हिडिओ एडिटिंग करतो ना, तेव्हा थोडं कट करतो. पण लाईव्हमध्ये कट करता येत नाही. ते पूर्ण आम्हाला दाखवावं लागतं. त्यामुळे तुम्हाला बरोबर माहीत पडणार की कसं करतात ते. त्यामुळे नक्की लाईव्हमध्ये जॉइन व्हा. आज तुम्हाला मालवणी पद्धतीमधलं मी अळूचं फतफदं दाखवते. त्याचबरोबर लाल मसूरची डाळ. डाळ मी शिजवायला ठेवली. डाळीमध्ये मी टोमॅटो एक चिरून टाकलेला आहे आणि डाळ लाल मसूरची शिजवायला आता त्याच्यामध्ये मी वाटण वगैरे घालणार आहे. ते तुम्हाला मी वाटण पण दाखवते. पण आधी मी ही अळूची भाजी कट करून ती शिजवायला ठेवते. अळूच्या भाजीमध्ये आमच्याकडे ना फणसाच्या बिया असतात ती घालायची. पण आता सीझन नसल्यामुळे फणसाच्या बिया नाहीये. त्या बिया घातल्याने अजून भाजीला टेस्ट छान येते. हे बघा. सगळे मी दोरे काढून घेतले. मी ही भाजी कापून पण आधी ठेवली असती. पण काही-काही जणांना अळू माहीत नसतो कसा साफ करायचा. म्हणून त्यासाठी मी भाजी पूर्ण कट करून दाखवली आहे. हे बघा. कोवळी आहेत ही देठं. कालच्या लाईव्हमध्ये मी माशाची कढी घेतली होती. माशाची म्हणजे आमच्या मालवणी पद्धतीमधली अ, बेडगी मिरची घालून केली होती मी. ज्याने कुणी कालचा लाईव्ह बघितला नसेल तर नक्की बघा. त्यामध्ये मी कर्ली माशाची करी आणि त्याचबरोबर बांगडे मसाला फ्राय केलं होतं. वाटण मी केलं होतं बांगड्या मसाला फ्रायला. हे बघा अशी बारीक चिरून घ्यायची देठं सुद्धा.
मी एकत्रच घेते आधी 4-5. सुरीपेक्षा आम्हाला विळीवर लवकर असं कटिंग करायला बरं पडतं. पण तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी सुरीने कट करून देते. हे बघा, ह्या पद्धतीमध्ये आपल्याला अळू मी आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तरी मी एका पाण्याने फक्त धुणार आहे. नाही धुतला तरी चालेल, कारण धुवून घेतलेला आहे चांगला. वैभव पाटील, हाय वैभव पाटील. प्लीज कमेंट करा आणि लाईक सुद्धा करा. आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर नवीन नवीन अशा पारंपरिक रेसिपी मालवणी पद्धतीच्या आहेत. त्याच्यात फिश रेसिपी, खोबऱ्याची कापा, धोंडस, असे भरपूर असे पदार्थ आहेत, ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि लाईव्ह मध्ये मी रोजचं जेवण दाखवते मालवणी पद्धतीतलं. ज्यांना कुणाला मालवणी जेवण येत नसेल त्यांनी नक्कीच लाईव्ह मध्ये या रोजचं. बॅचलर लोकांसाठी, ज्यांना कुणाला मुलं ज्यांना येत नसेल त्यांना एकदम साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला डाळ भाजी, तुम्ही पाहिजे तर खोबऱ्याचा वापर थोडा कमी करू शकता, पण ह्या पद्धतीत तुम्ही नक्की करा. जे कोण खोबरं जास्त खात नसतील त्यांनी, आणि मालवणी कोण असेल त्यांनी, ज्यांना कुणाला येत नसेल त्यांनी माझ्या पद्धतीत नक्की करा. अळू बनवायची पद्धती पण भरपूर आहेत. गाठीचे अळू, अळू अशी सुकी सुद्धा करतात, एकदम थपथपीत करतात. आज अळू मी एकदम त्याचं थपथपीत तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, देठ मी कट करून घेतले. तर तुम्ही अळूची देठ कधी टाकायची नाही, लक्षात ठेवा. अळूची देठांना पण चव असते, त्याच्यामुळे कधी अळूची देठ टाकायची नाही. ती सुद्धा आपण अळूमध्ये वापरायची आहे. आता ही देठ कापून घेतली. हाताला मी आगळ लावले म्हणजे खाज येऊ नये म्हणून. अळूच्या पानांना खाज असते. आता हे एका पाण्याने मी जरा धुवून घेते. बघ, अळू कट करून घेतलाय मी. अळू मध्ये आधी स्वच्छ धुवून घेतलाय आणि आता एकदा पाण्याने मी परत धुवून घेतलेला आहे. तर आता अळू मी शिजवायला ठेवते. त्यामध्ये मी अळू मध्ये पाणी घालून घेते. तर ह्या अळूमध्येच तुम्ही शेंगदाणे वगैरे सगळं घालू शकता, पण मी शेंगदाणे हे वेगळे शिजवणार आहे, कारण मला हे थोडस पातळ म्हणजे असं मिक्सरला मी भरडवणार आहे, त्यामुळे मी सगळं वेगळं शिजवणार आहे. हे बघा, पाणी घालायचंय. हे बघा, कोकम वगैरे आता घालायचे नाही, नंतर घालायचंय. काही काही लोक ह्याच्यातच घालतात, पण मी नंतर घालणार आहे. आता मी 2 ग्लासभर पाणी घातले आणि हे अळू आपल्याला 3-4 शिट्या देऊन शिजवून घ्यायचंय. जेवढा अळू मेन होईल तेवढा चांगला लागतो. हे बघा, लाल मसूरची डाळ सुद्धा
शिजवायला मी ठेवलेली आहे. दिसतंय ना? ताई नमस्कार. लाईक डन. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. हे बघा लाल मसूरची डाळ सुद्धा शिजलेली आहे. हे बघा झालेली आहे. भाजी कट करेपर्यंत लाल मसूरची डाळ झालेली आहे. आता ही लाल मसूरची डाळ आपण साईडला काढून ठेवायची. कुकर मी ठेवलाय. 4 शिट्ट्या द्यायच्या आहेत आपल्याला. चांगला हा कुकर मेन करून घ्यायचा आहे अळू. आता मी तुम्हाला ह्या अळू मध्ये घालायसाठी हे बघा एक भांड घेतलंय. शेंगदाणे मी आधीच भिजत ठेवले होते अळू मध्ये घालायला. अळू हा जास्त क्वांटिटी मध्ये नव्हता, त्याच्यामुळे मी थोडाच घेतलेला. ते शेंगदाणे सुद्धा मी छोटी वाटीभर घेतले. ते भिजत ठेवले होते 2 तास अगोदर. 2 तास ठेवा किंवा रात्रीचे ठेवला तुम्ही, काही हरकत नाहीये. सकाळी जर करायचं असेल तर. शेंगदाणे भिजत ठेवले होते. ह्यामध्ये तुम्हाला कुठलाही कडधान्य घालायचं तर घालू शकता. काळे वाटाणे, तर काळे वाटाणे वेगळे शिजून घ्यावे लागतील कारण ते जरा शिजायला वेळ लागतात. तर मी आता मटर घेते. मटर सुद्धा अळू मध्ये छान लागतात. हे बघा मटर घेतलेले. हे बघा त्याचबरोबर मी मका घेणार आहे. छान लागतो अळूच्या भाजीमध्ये. हे बघा मका घेतलेला आहे. नुसती खायला सुद्धा ही अळूची भाजी खूप छान लागते. आता आपण याच्यात पाणी घालायचंय आणि आपण हे शिजवायला ठेवून द्यायचंय. हे आपण शिजवायला ठेवायचंय. तोपर्यंत आपण अळूला एक वाटण लागणार आहे, ते वाटण आपण करून घेऊया. अळू आणि मी लाल भाजी म्हणजे जी आपण लाल मसूरची डाळ करणार आहे त्यात दोघांमध्ये एकच वाटण घालणार आहे. तर मी कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत एक वाटण करायचंय आपल्याला. प्लीज कमेंट करा आणि लाईक सुद्धा करा. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये अळूचं पतपत आणि भावी लाल मसूरची डाळ दाखवणार आहे. म्हणजे आज जेवणाचा मी काय बेत केलेला तुम्हाला दाखवते. मालवणी पद्धतीतलं तेल घालायचंय थोडं. सगळ्याच्या जेवणाच्या करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. तसेच आमच्या कोकणातच्या पण पद्धती वेगळ्या आहेत. जर आमच्या मालवणी पद्धतीत तुम्हाला जेवण
आवडत असेल आणि तुम्हाला जर बनवायला येत नसेल तर तुम्ही नक्की बनवा. तर लाईव्ह मध्ये मी रोज जेवण काय बनवते त्यासाठी मी लाईव्ह घेते. तुम्ही नक्की लाईव्ह मध्ये जॉईन व्हा. तर आपल्याला आधी कांदा भाजून घ्यायचा. तर उभा चिरून घेतलाय मी कांदा. तो आपल्याला तर हे वाटण मी अळू मध्ये सुद्धा घालणार आहे आणि लाल मसूरच्या डाळीमध्ये सुद्धा घालणार आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि मी ज्या पद्धतीत तुम्हाला अळूची भाजी दाखवली त्या पद्धतीत तुम्ही अळूची भाजी करून पहा. तर ह्यामध्ये मी आलं घालणार आहे. लसूण घालणार आहे. प्लीज कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक सुद्धा करा. हे बघा कुकरची शिट्टी झालेली आहे. तर ह्यामध्ये आता मी खोबरं घालणार आहे. हे बघा ओलं खोबरं घेतलंय मी. अळूच्या भाजीमध्ये ओलं खोबरं घालायचं, खूप छान लागतं. थोडस मी काढून ठेवते वरून घालायला अळूमध्ये. आणि थोडं वाटण सुद्धा घालणार आहे. या बाजूला मी शेंगदाणे, मटार आणि मका म्हणजे कणसीचे हे सॉरी काय म्हणतात का, मका घातलेला आहे मी. शिजवायला ठेवलंय. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. थोडीशी हळद घालायची. दीपाली नाईक, हाय मॅम. कृष्णाबाई पवार, हाय मॅम. तर बघा हे खोबरं आता भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. तवा गरम आहे तरी पण मी खोबरं परतून देते. अळू शिजवून झालेला आहे. गॅस बंद करते. 4 शिट्ट्या दिलेल्या आहेत मी. गॅस बंद करते. ओके मॅम. चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. खोबरं भाजून घेतलेलं आहे मी आता.
आणि लाईक सुद्धा करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला मालवणी पद्धतीतल्या रेसिपी बघायला भेटतील. काल सुद्धा मी माशाची कढी दाखवली होती. आमच्या कोकणात कशी केली जाते माशाची कढी मालवणी पद्धतीतली ती दाखवली तुम्हाला मी. त्यामध्ये कर्ली माशाची करी आणि बांगडा मासा हा मसाला मी जे वाटण केलेलं आहे त्यामुळे खूप छान टेस्ट येते. तर नक्की त्या लाईव्ह मध्ये जाऊन बघा कशी मी. आणि माझ्या चॅनलवर गेलात की तुम्हाला पारंपरिक अशा आमच्या कोकणातल्या रेसिपी बघायला भेटतील. खोबऱ्याची कापा वगैरे, धोंडस, खरवस, तर नक्की बघा. झालेलं आहे, खोबरं थंड करून घेतलेलं आहे. कुकर सुद्धा झालेला आहे. खोबरं थंड करून घेते. प्रतिभा प्रतिभा मॅडम हाय. तर आपल्याला हे वाटण करून घ्यायचं, थोडं पाणी घालायचंय आणि वाटण करून घ्यायचंय. विठ्ठल हाय सर. आपण आता ह्याला आधी डाळ करून घेऊया. डाळीसाठी मी कढई ठेवलेली आहे. तर मी हे बघा वाटण करून घेतलंय खोबऱ्याचं आणि हॅलो पुष्पा पटेल, हॅलो मॅम. संगीता हाय मॅम.
तर आता मी डाळ करून घेते. तुम्हाला लाल मसूरची डाळ दाखवते एकदम साध्या सोप्या पद्धतीत. लवकर होते. डाळ मी आधी शिजवून घेतली. डाळमध्ये मी टोमॅटो घातलेला आणि डाळ चांगली शिजवून घेतली. कढई गरम झालेली. त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचे ठेचलेले. थोडीशी मोहरी, थोडस जिरं, थोडासा कांदा, एक हिरवी मिरची घातली. परतून घ्यायचंय. दुसरी हिरवी मिरची घालते. एक पडली ती खाली म्हणून. कांदा परतून घेतलेला आहे मी. वाटणामध्ये मी डाळ वाटणामध्ये म्हणजे खोबऱ्याचं वाटण केलं त्यामुळे मी हळद घातलेली आहे. तर हळद घालायची तुम्हाला गरज नाहीये परत. गॅस कमी करायचा आहे. त्यामध्ये मी कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर घातली थोडीशी आणि मालवणी मसाला घालायचा. हे बघा. टोमॅटो मी आधीच घालून घेतलेले आहे डाळीमध्ये. थोडस पाणी घालायचं मसाला करपू नये म्हणून. झालेलं आहे. यामध्ये आपल्याला ही शिजवलेली डाळ घालून घ्यायची. लाल मसूरची डाळ खूप छान लागते. हे बघा. आता मिक्स करायचं आहे सगळं मसाला वगैरे. यामध्ये आपल्याला खोबऱ्याचं वाटण घालायचंय. प्लीज कमेंट करा, लाईक करा. हे बघा, हे मी मगाशी वाटण केले. खोबरं, कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे भाजून घेतले. यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे आणि हे वाटण तयार केले. हे वाटण आपल्याला घालून घ्यायचंय. हे बघा. थोडंसं वाटण मी अळूच्या भाजीला ठेवलेले. हे बघा. मस्त अशी दाटसर डाळ होते. तुम्हाला पाहिजे अजून थोडीशी पातळ केली तरी चालेल. आणि लाल मसूरची डाळ कधी पण लक्षात ठेवा टोपात शिजवायची. कुकर वगैरे लागवायची नाही, कारण लगेच शिजते ती. 10 मिनिटात शिजून जाते डाळ. 10-15 मिनिटात. हे बघा. थोडस पाणी घालते. बघा. झालेली आहे डाळ बघा. आता या डाळीला शिजून द्यायचंय. हे कणीस वगैरे चांगले शिजलेले आहेत. शेंगदाणे वगैरे ते साईडला ठेवून देते. अळू बघूया आपण.
ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं चवीनुसार. कोथिंबीर तुम्हाला वरून घालायची तर घालू शकता. सगळं वाटणामध्ये मी घातलेले, त्यामुळे परत अशी तुम्हाला घालायची गरज नाही कोथिंबीर वगैरे. तर आपण अळू बघूया. डाळीला उकळी येईपर्यंत प्लीज कमेंट करा, लाईक करा. हे बघा अळू शिजलेला आहे, मस्त असं मेन झालंय. थोडा थंड होऊन द्यायचा, कारण हा आपल्याला मिक्सरला वाटायचा आहे. पूर्ण वाटणार नाहीये मी, ह्यातला थोडासा अळू मी असाच ठेवणार आहे, एवढा एवढा अख्खा. हे बघा हे थोडं मी काढून घेते आणि थंड करून घेते. हे पाणी आपल्याला फेकायचं नाहीये, वापरायचं आहे. एवढं आपल्याला वाटून घ्यायचंय आणि हे एवढं असंच ठेवायचंय आपल्याला. झालं हे म्हणजे जर असं भरडून घ्यायचंय, पूर्ण असं वाटत बसायचं नाही, फक्त असं जरा मिक्सर बंद चालू करून असं हे आपल्याला भरडून घ्यायचंय. थोडंसं थंड होऊ दे, नाहीतर तोपर्यंत डाळ पण शिजलेली आहे. हे बघा डाळ शिजलेली आहे. चव बघायची, मीठ वगैरे लागलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. थोडीशी व्हावं तर वरून कोथिंबीर घातली तरी चालेल. खोबरं वगैरे आपण सगळं भाजलेलं आहे, त्यामुळे जास्त अशी शिजवायची गरज नाही. डाळ सुद्धा चांगली शिजलेली आहे. गॅस बंद करते. तुम्हाला पाहिजे तर पातळ थोडीशी डाळ करू शकता. हाय लुकिंग यम्मी. थँक्स मॅम. स्नेहा भोसले मॅम, मी आज लाल मसूरची डाळ केलेली, म्हणजे रोज जेवण काय करायचं हा आमच्या मालवणी पद्धतीतलं मी रोज रेसिपी दाखवते, डाळ भाजी. तर नक्की लाईव्ह मध्ये या रोजचं आणि बघा. तुमच्या मित्रमैत्रिणी कोण असेल त्यांना सुद्धा सांगा. तर आता मी तुम्हाला अळूचं फतफत दाखवते. तर मी आधी अळू तुम्हाला दाखवलेला आहे. ह्यातलं अळू मी काढलंय, तर थंड व्हायला ठेवलंय पंख्याखाली. तो आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. वाटण मी जे करून ठेवले मी काढून घेते. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अळू वाटून घ्यायचं. थंड झाले का बघूया. थोडा कोमट झालेला आहे, तर मी हे मिक्सरला फक्त भरडून घेणार आहे. पूर्ण आपल्याला वाटत बसायचं नाहीये.
देठ वगैरे बघा सगळी मेन झालेली आहे. त्यामुळे देठ तुम्ही जरी कापताना मोठी जरी ठेवलात तरी काही हरकत नाहीये. पाणी वगैरे घालायचं नाही.
ऐश. मिक्स करून घ्यायचंय. हाय श्रद्धा मॅडम. हाय, नमस्कार. सुजाता, मला पण ठेवा आज आलूची भाजी. ओ खा, या या या. तर लसूणची फोडणी घालायची आहे अळूच्या भाजीला, छान टेस्ट येते. तर ह्यामध्ये आता आपल्याला कोकम घालून घ्यायचंय. हे बघा, कोकम घातलंय कारण अळूला खाज असते, म्हणून आधी कोकम घातलेलं नाहीये, पण आता घालून जरा 5 मिनिटं ही अळूची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बघा, रंग छान आलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला अळूची भाजी पातळ पाहिजे तर तुम्ही ह्याच्यात पाणी अजून घालू शकता. यामध्ये आता आपल्याला थोडंसं खोबरं घालायचंय. बघा, मी वाटण घातलेलं आहे, तर थोडंसं खोबरं सुद्धा किसून घातलेलं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचंय. तयार आहे अळूची भाजी. गॅस बंद करायचा आता. चव बघायची आहे.
तयार आहे लाल मसूरची डाळ आणि अळूचं फतफत. तर कशी वाटली ही लाल मसूरची डाळ? आवडली असेल तर नक्की ट्राय करा. झटपट होणारी आहे आणि त्याचबरोबर ही अळूचं फतफत मालवणी पद्धतीतलं मी केलेलं आहे. तर आवडलं असेल तर नक्की तुम्ही मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. तर चला अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण उद्या भेटूया. धन्यवाद.